हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला 5वा अध्याय. अध्यायाचं नाव आहे कर्मयोग, कृष्ण भावना भावित क्रिया. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि मग आपण अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आनंद घेत आहोत त्यांनाही साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे आपण हा भगवद्गीतेचा कोर्स जो आहे 18 दिवसाचा तो उत्तम पद्धतीने पार पडतो आहे की कुठल्याही अडथळ्याशिवाय. तर माझा आपला रोजचा प्रश्न आहे, कालच्या अध्यायात आपण काय शिकलो? हरे कृष्णा. एका शब्दात, एका वाक्यात कोणाला आठवतंय? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी बोला. कालच्या अध्यायामध्ये भगवंतांची ओळख, त्यानंतर समाज कसा चालावा, राज्य कसे चालावे त्यासाठी काही नियम, कर्म म्हणजे नेमकं काय, भगवद्गीतेचा इतिहास, नंतर 4 संप्रदाय ब्रह्म, लक्ष्मी, शिव, सनत कुमार या विषयावर आपण चर्चा केली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. खूप छान, हरे खूप छान. हरे कृष्ण. गंगाधर प्रभूजी तुम्हाला बोलायचंय? अच्छा बोलताय तुम्ही, बोला बोला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी बोला. हा आपल्याला हे जे गीतेचं ज्ञान आहे हे
परंपरागत पद्धतीने आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. त्याच्यानंतर कृष्णाविषयी आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर हा आपला जो संप्रदाय आहे तो गौडीय संप्रदाय आहे आणि म्हणूनच आपलं जीवन हे म्हणजे कालावधी किती आहे ते काल आपल्याला समजवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर श्रीकृष्ण कधी अवतरतात म्हणजे कधी ते पृथ्वीतलावर त्यांना ही करतात काय अवतार अवतरित घेतात. होतात. हा अवतार कार्य कधी सुरू होतं त्यांचं त्याविषयी माहिती मिळाली आहे. नंतर कृष्ण जाणून घेण्यामागे काय फायदा आहे याविषयी माहिती म्हणजे माहिती प्राप्त झाली आहे. आणि कृष्ण आणि आपल्यातला फरक याविषयी माहिती मिळाली. त्याच्यानंतर कृष्ण जाणून घेण्यास कोण सक्षम आहे याविषयी हे ज्ञान प्राप्त झालं. आणि जे वीतराग भय क्रोध हे जे हे आहेत माणसाला हे ग्रासतात तर त्याच्यापासून हे सुटका करण्यासाठी कृष्णाची भक्ती केली पाहिजे असं एक माहिती मिळाली. त्याचप्रमाणे गुणकर्म विभागशः याबद्दल माहिती मिळालेली आहे. म्हणजे कर्मानुसार कसं हे विभागणी करण्यात आलेली आहे यांची समाजाची विभागणी कशी करण्यात आली त्याविषयी माहिती मिळालेली आहे. अशाप्रमाणे खूप छान प्रभूजी, खूप छान. दोघांनी अगदी म्हणजे कालचा अध्याय डोळ्यासमोरून पटकन गेला. खूप छान पद्धतीने कालच्या अध्यायाची आपल्याला ओळख झालेली आहे. आपण पटकन आता पुढे जाऊया की हरे कृष्ण हरे कृष्ण. संजय प्रभूजी तुम्हाला काही बोलायचंय का? ओके ठीक आहे. हा सगळ्यांनी आपल्या माईक कडे थोडं लक्ष द्या. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. मग कालचा आपला होता ज्ञानयोग, बरोबर. आणि ज्ञानयोगामध्ये मग भगवंतांनी काय सांगितलं की म्हणजे भगवंत स्वतः कोण आहेत किंवा भगवान श्रीकृष्ण आणि त्यांची थोडीशी ओळख त्यांची ओळख आपल्याला भक्ती योगात तर होणारच आहे. पण कुठेतरी काल त्याची सुरुवात झाली. मग भगवंतांनी जे ज्ञान दिलेलं आहे, जे तत्वज्ञान दिलेलं आहे, त्याला आपण गीता असं म्हणतो. तर ते गीता त्याचा काय इतिहास आहे, मग ती सगळ्यात पहिले अर्जुनालाच सांगितली आहे का? तर तसं नाही आहे. तर ही जी भगवद्गीता आहे ही जशी सृष्टीची निर्मिती झाली तेव्हाच ती जे आपले प्रथम मानव आहेत किंवा मनु आहेत तर त्यांच्याद्वारे ही आपल्या पृथ्वीवर आपल्या ह्या भूतलावर ज्याला आपण मृत्यूलोक सुद्धा म्हणतो तर ती आपल्या भूतलावर हे ज्ञान आलेलं आहे. पण जसं युग बदलतं, काळ बदलतो म्हणा किंवा काळ पुढे पुढे होतो तर हे ज्ञान कुठेतरी लुप्त होतं. आणि मग अगदी आपण म्हणू शकतो की द्वापार युगाच्या अगदी शेवटाला किंवा कलियुगाच्या अगदी उंबरठ्याशी जेव्हा येऊन काळ ठेपला होता तेव्हा कुठेतरी भगवंतांनी हे ज्ञान पुन्हा अर्जुनाला दिलं. आणि नुसतं अर्जुनाला दिलं का? नाही, तर अर्जुनाकरवी आपल्या सर्वांना दिलेलं आहे. आणि मग ती भगवद्गीता आपण पाहिली, म्हणजे तिचा इतिहास कुठेतरी पाहिला. मग भगवंत स्वतः सांगता आहेत की ते का अवतार घेतात, कशासाठी अवतार घेतात, की मग भगवंतांचे वेगवेगळे अवतार आहेत. जर आपण कधी भागवतम ऐकलं किंवा भागवतमचा अभ्यास केला तर अंशावतार, पूर्णावतार, मर्यादा पुरुषोत्तम अवतार, विविध अवतार आहेत भगवंतांचे. मग ते का आणि कशासाठी घेतलेले आहेत त्याचंही वर्णन त्याच्यामध्ये आहे. मग भगवंत इथे भगवद्गीतेत सांगता आहेत की मी कशासाठी अवतरित होतो, तर भक्तांचा मी दृष्टांचा संहार करण्यासाठी आणि भक्तांच्या रक्षणासाठी. आपल्याला तो श्लोक आहे की नाही, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय. म्हणजे धर्माचा कुठेतरी अधर्माचा कुठेतरी वर्चस्व वाढलेलं आहे आणि मग दुष्टांचा नाश करून धर्माच्या संस्था करण्यासाठी कुठेतरी भगवंत संभवामी युगे युगे पुन्हा पुन्हा अवतार घेतात. दिव्य युगामध्ये पुन्हा पुन्हा अवतार घेतात. आणि मग ते
आपण कुठेतरी दिव्य युग काय आहे किंवा ब्रह्मदेवाचा कालावधी याच्यासाठी आपण बघितला होता, की आपण त्याच्या आधी कालच्या अध्यायामध्येच आपण कर्मयोग, कर्म काय असतं, मग विकर्म, अकर्म, सकर्म म्हणजे विकर्मी, कर्मी, अकर्मी असे आपण बरेच प्रकार पाहिले. म्हणजे आपला आत्मा हा क्रियाशील आहे हे तर आपल्याला माहिती आहे आणि आपल्या आत्म्याला क्रिया करण्यासाठी आपल्याला हे शरीर मिळालेलं आहे जे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. बरोबर? आणि त्याच हे शरीर जेव्हा काही कृती करत असतं, क्रिया करत असतं, तेव्हा काय होतं, की त्याचे 3 प्रकार आपली प्रत्येक कृती, प्रत्येक क्रिया ज्याला आपण कर्म म्हणतो, ते कुठल्यातरी 3 बॉक्समध्ये जाऊन किंवा 3 लेजरमध्ये जाऊन पडतो. एक तर ते विकर्म असतं, एक तर ते कर्म असतं, सकर्म किंवा एक तर ते अकर्म असतं आणि मग जसं-जसं आपला मग जसं तुमचं पुण्यकर्म चांगलं असेल, तर तुम्हाला ते उपभोगण्यासाठी तुम्हाला जन्म आहे. जसं तुमचं पापकर्म जास्त असेल, तर ते भोगण्यासाठी सुद्धा तुम्हाला जन्म आहे. पण तुम्हाला मोक्ष मार्गाला नेणारं एकच कर्म आहे आणि ते म्हणजे अकर्म किंवा कृष्ण कर्म. आणि म्हणून मनुष्य जन्म हा श्रेष्ठ मानला जातो, की कशासाठी? की आपल्याला की आपण कृष्ण कर्म मनुष्य जन्मामध्ये करू शकतो. भगवंत कोण आहेत? मग भगवंताचे आपण सेवक आहोत. भगवंताची आपण उपासना करू शकतो, सेवा करू शकतो. हे आपल्याला कुठेतरी मनुष्य जन्मामध्ये जास्त चांगल्या पद्धतीने करता येतं. आणि म्हणून कुठेतरी आपल्याला काल आपण आणि मग म्हणून मनुष्य जन्म आणि मग मनुष्य जन्माला आल्यानंतर कुठेतरी समाज तयार होतो. मग समाज बांधणीसाठी आपल्याला भगवंतांनी 4 वेगवेगळे त्याचे प्रकार केलेले आहेत. म्हणजे तुमच्यामध्ये ज्याला आपण व्यवसाय म्हणतो, वर्ण. वर्ण म्हणजे व्यवसाय. मग 4 की जेणेकरून ही जी सृष्टी, हा जो समाज निर्माण झाला आहे, तो सुव्यवस्थितपणे चालावा याच्यासाठी मग ब्राह्मण कर्म असेल, क्षत्रिय, त्याच्यानंतर वैश्य आणि शूद्र तुमच्यात जे गुण आहेत, तुमच्यात जे कौशल्य आहे आणि त्या गुणांनुसार तुमची ती विभागणी केलेली आहे. आणि मग जे गुण तुमच्यात जास्त त्या पद्धतीने मग तुम्ही ब्राह्मण आहात का शूद्र आहात का क्षत्रिय आहात का वैश्य आहात ते ठरवलं जातं. आणि अ, असं परत पुन्हा येते की हे सगळं करत असताना आपण पुन्हा-पुन्हा आपण कर्म करत असताना काय चूक आहे, काय बरोबर आहे हे समजत नाही किंवा योग्य-अयोग्याची जाण आपल्याला राहत नाही, की विहित कर्म काय आहे हे समजत नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी आपल्याला भगवंताने काय सांगितलं आहे, की आध्यात्मिक गुरूंची आपल्याला गरज आहे, आवश्यकता आहे, की जे आपल्याला योग्य-अयोग्य हे कर्म योग्य आहे का? हे कर्म अयोग्य आहे? हे विहित कर्म आहे का? मग हे शास्त्राला धरून आहे का? हे हे याचं प्रमाण कुठेतरी ते आपल्याला सांगत असतात आणि किंवा एक पुष्टी देत असतात. आणि म्हणून पण मग आध्यात्मिक गुरु कसे असले पाहिजे? जे परंपरेतून आलेले आहेत. तर आपण काल 4 परंपरा सुद्धा बघितल्या. की कुठेतरी हे बघितलं पाहिजे कारण शेवटी नाही म्हटलं तरी आपण कलियुगात आहोत. आजूबाजूला इतक्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे ह्या थोड्याफार गोष्टी आपल्याला थोडंसं चेक करणं गरजेचं असतं आणि म्हणूनच भगवंताला माहिती आहे की कलियुग कसं असणार आहे, काय असणार आहे. म्हणून त्यांनी भगवद्गीतेतच हे सगळं सांगून ठेवलेलं आहे, की हे असं असलं पाहिजे, हे असं असलं पाहिजे. आणि आता आपण पुढे जाऊया. आजचा आपला आहे 5वा. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे 5व्या अध्यायात किंवा पुन्हा कुठेतरी भगवंत कर्माची प्रशंसा करता आहेत. कुठेतरी संन्यास म्हणजे भगवंताची सेवा करा, उपासना करा. त्याची प्रशंसा करता आहेत. कर्माचा त्याग करा अशी कुठेतरी प्रशंसा. त्यामुळे पुन्हा प्रश्न आहे की याच्यात श्रेष्ठ काय आहे? मग कर्मयोग श्रेष्ठ आहे का संन्यास श्रेष्ठ आहे? तर हे आज आपल्याला बघायचं आहे. मग निष्काम कर्म काय आहे? पुन्हा एकदा बघायचं आहे आणि मग ते कसं कर्मबंधनातून मुक्त करतं तेही बघायचं आहे. आणि मग आपल्याला आज एक शांती सूत्र बघायचं आहे. तर ते आज आपण बघूया. तर आधी अर्जुनाचा आज पुन्हा जो गोंधळ उडालेला आहे. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेयः एतयोरेकं
तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, वाचा. सर्वप्रथम हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा काय नाही म्हणाल? नाही धनश्री माताजी अनुवाद वाचणार होतात, पण तुम्ही आता वाचा, मग धनश्री माताजी पुढचा वाचतील. हा बरं बरं बरं, हा ठीक आहे. हा हा अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगाल की या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे? हरे कृष्ण माते. हरे कृष्ण. मग आता कुठेतरी भगवंताचा अर्जुनाचा गोंधळ काय झाला आहे ते आपण बघूया. हा आता आपल्याला सगळ्यात पहिले आपण जी भगवद्गीता आपण सुरू केली की पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाला काही प्रश्न पडले म्हणा किंवा काही मनामध्ये गोंधळ विचारांचा अगदी काय म्हणतात ते काहूर जो माजला होता. त्याच्यामध्ये त्यांचा पहिलाच विचार किंवा पहिलाच प्रश्न काय होता की त्यांना आपलेच आप्तेष्ट आहेत, आपलेच सगळे आहेत, स्वकीय आहेत आणि त्यांच्याबद्दल कुठेतरी करुणा वाटत होती. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींवर भगवंतांनी उत्तर दिलं ज्ञान. मग ज्ञान म्हणजे काय की भगवंतांनी काय सांगितलं, सगळ्यात पहिली आपली ओळख करून दिली. आपण कोण आहोत? आपण शरीर आहोत का? नाही, आपण शरीर नाही, आपण आत्मा आहोत. हे कुठेतरी ज्ञान भगवंतांनी की मम मोह कशाचा, त्या नाशवंत शरीराचा की त्या जो चिरंतन असा आत्म्याचा, उद्धार कशाचा व्हायला पाहिजे, आत्म्याचा की शरीराचा, असा कुठेतरी भगवंतांनी अर्जुनाला त्याच्यावर दृष्टिक्षेप म्हणा किंवा ज्ञान सांगितलेलं आहे. मग त्याच्यानंतर आनंद नाही की माझ्याच माणसांना मारून मला आनंद कसा होईल. तेव्हा भगवंत पुन्हा सांगता आहेत की तू एक क्षत्रिय आहेस आणि क्षत्रियाचं विहित कर्म काय आहे, तर प्रजेचं रक्षण करणं, समोर शत्रू असेल तर युद्ध करणं, शस्त्र हातात घेणं, मग तो शत्रू कोणीही असला, जो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे धर्माचं रक्षण करणं. आणि मग त्यामुळे कुठेतरी भगवंतांनी त्यांना कर्मकांड काय आहे म्हणजे कर्म काय आहे, विहित कर्म काय आहे हे सांगितलं. मग पापी प्रतिक्रिया, मग इथं कुठेतरी बुद्धियोग म्हणजे जो भक्ती योग आहे, म्हणजे त्या कर्मकांडाचा कर्मयोग म्हणजे ते कर्म जे आहे ते भगवंताला कृष्ण भावना भावित कर्म म्हणजे आपण भगवंताला अर्पण करून ते जर कर्म केलं तर निश्चितच आपल्याला त्या कर्माचा आपल्याला कुठलाही दोष लागत नाही. आणि मग पुन्हा पारिवारिक परंपरा नष्ट होतील याच्यामध्ये पुन्हा भगवंत तेच सांगता आहेत की जसं आपण वर सांगितलं त्याचप्रमाणे की कुठलाही दोष लागणार नाही किंवा सृष्टीचा हा नियम आहे की जन्म मृत्यू, त्यामुळे त्या नियमामध्ये आपल्याला येऊन चालणार नाही. त्यामुळे जर त्यांचा मृत्यू जर इथे लिला ओढवला असेल तर निश्चितच तुझ्या हातून ओढवला असेल तर तुला फक्त कर्म करायचं आहे, पण ते कृष्ण भावना भावित करायचं आहे, कारण त्याचं नियोजन आधीच किंवा भगवंतांनीच च्या आनंदासाठीच तू हे करतो आहेस, असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि मग पुढे कुठेतरी आपण तिसऱ्या अध्यायात पाहिलं की परंतु जो आत्म्यातच रममाण आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झाला आहे आणि जो केवळ आत्म्यातच तृप्त असतो, पूर्ण तृप्त असतो, त्याच्यासाठी कोणतेही कर्तव्य नाही. आत्मसाक्षात्कार झालेल्या मनुष्याला त्याचे विहित कर्तव्य पार पाडण्याचा कोणताही हेतू नसतो किंवा असे कार्य न करण्याचे त्याचे कोणतेही कारण नसते. तसेच त्याला इतर सजीवांवर अवलंबून राहण्याची गरजही नाही. मग आता इथे भगवंत काय सांगत आहेत की जे पूर्णपणे भगवंताला मतपरायण झालेले आहेत, शरण गेलेले आहेत, त्यांना आत्मसाक्षात्कार झालेला आहे. आत्मसाक्षात्कार म्हणजे काय की आपल्यामध्ये जो परमात्मा स्थित आहे, आपल्या अंतरात्म्यामध्ये जो परमात्मा स्थित आहे, शिरोदक्षाय विष्णू किंवा ज्याला आपण परमात्मा स्वरूप म्हणतो, जे भगवंताचं चतुर्भुज रूप स्थित आहे, तर त्याचा साक्षात्कार होणं, त्याचं दर्शन होणं म्हणजे आत्मसाक्षात्कार. आणि जेव्हा त्याला हे होतं तो निश्चितच
त्याच्यासाठी मग कुठलंही विहित कर्म हे कर्तव्य म्हणून करत नाही. आता आपल्याला ते करायची गरज आहे, कारण आपण त्या आध्यात्मिक मार्गाच्या किंवा सात्विकतेच्या मार्गाला आपण हळू आपला तो प्रवास सुरू झालेला आहे. त्यामुळे ती आपल्या त्या मनाला, आपल्या त्या बुद्धीला, आपल्या त्या शरीराला ते वळण लावण्यासाठी, ते जडण-घडण लावण्यासाठी, की हे कर्म करा, ते कर्म करा, म्हणजे जेणेकरून आपल्यातला सात्विक भाव, शुद्ध सात्विक भाव जो आहे तो वाढीस लागेल आणि म्हणून हे कर्तव्य आपल्यासाठी गरजेचं आहे. पण ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे, तो ऑलरेडी शुद्ध सात्विक ह्या भावनेमध्ये असतो आणि त्यामुळे त्याच्यासाठी कुठलंही विहित कर्म हे कर्तव्य नसतं आणि त्याने जरी केले, नाही केले तरी त्याच्या, कारण की तो अखंड आपण म्हणू शकतो किंवा 24/7 तो त्या परमेश्वराच्या नामामध्ये गुंतलेला आहे किंवा त्याच्या विचारांमध्ये गुंतलेला आहे आणि म्हणून त्याला ह्या बाकी कर्म करण्याची त्याच्यावर गरज नसते. हे कुठेतरी भगवंतांनी सांगितलं. आणि मग पुन्हा भगवंत कर्माबद्दल सांगत आहेत, की द्रव्य यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ श्रेष्ठ आहे आणि कर्मयज्ञाचे पर्यावसन दिव्य ज्ञानामध्ये होते. म्हणजे कुठेतरी दानादी कर्माचं, यज्ञादी कर्माचं कुठेतरी भगवंत पुन्हा पुष्टी देत आहेत, की तुम्ही दान केलं पाहिजे, यज्ञ केलं पाहिजे, असं कुठेतरी सांगत आहेत. कर्म केलं पाहिजे, असं कुठेतरी सांगत आहेत. आणि म्हणून अज्ञानामुळे तुमच्या अंतःकरणात निर्माण झालेल्या शंकांचे ज्ञानाच्या शस्त्राने नाश केले पाहिजे. हे भरत योगाने सज्ज होऊन पुढे राहा आणि लढ. म्हणजे इथे भगवंत काय सांगत आहेत, की पुन्हा ज्ञानयोग सांगत आहेत, की तू आपल्यामध्ये जो अंधकाराचा भ्रम आहे किंवा अंधकाराचं जे आच्छादन किंवा जो भ्रम निर्माण झालेला आहे आपल्या बुद्धीला, तर तो भ्रम तोडण्यासाठी आपल्याला बाकी कशाची नाही तर ज्ञानरूपी शस्त्राची गरज आहे. आणि जेव्हा ज्ञान येईल तेव्हा आपोआप आपला अंधकार बाजूला होईल. आपण म्हणतो की नाही, अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया. तर अशाच पद्धतीने आपल्यातलं अज्ञान जे आहे ते ज्ञानरूपी शस्त्रानेच त्या आपल्या अज्ञानरूपी अंधकाराचा नाश होणार आहे. आणि असं कुठेतरी सांगता आहेत आणि म्हणून अर्जुनाचा गोंधळ उडलेला आहे, की की कुठेतरी सांगता आहेत, की आत्म्याचं ज्ञान काय आहे, विहित कर्म स्पष्ट करता आहेत. फलदायी क्रियाकलापांमुळे जर आपण म्हणजे आपण कर्मबंधनात अडकतो. पण जर तेच कर्म आपण भगवंताला अर्पण केलं, त्या कर्माचं फळ भगवंताला अर्पण केलं, तर आपल्याला नक्कीच आपण मोक्षाकडे किंवा मुक्तीची प्रक्रिया जी असते ती स्पष्ट होते, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. मग जो आत्मसाक्षात्कार ज्यांना झालेला आहे, त्यांच्यासाठी मग हे कर्तव्य राहत नाही. कर्मफळ, कर्मबंधन याच्यात तो अडकत नाही. असं कुठेतरी सांगतायत. म्हणजे काय, की आणि तुम्ही काहीही करा, पण कुठल्याही यज्ञाचा शेवट काय आहे, की ज्ञानप्राप्तीमध्ये. म्हणजे तुम्ही काहीही केलं, तरी तुम्हाला ते ज्ञान, परमेश्वराचं ते तत्वज्ञान जे आहे, जे आपल्याला दिव्य ज्ञान जे आहे, त्याच्यामध्येच त्याची प्राप्ती होते आणि मग त्याच्यानंतरच आपला उद्धार किंवा मोक्ष होतो. असं कुठेतरी सांगता आहेत. त्यामुळे अर्जुनाचा गोंधळ उडालेला आहे, की संन्यास की कर्म. आणि म्हणून त्याच्यावर आता भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहेत, परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्मत्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. मग आता भगवंत सांगत आहेत, की कर्माचा त्याग आणि भक्ती म्हणजे हे दोन्ही मार्ग आहेत. म्हणजे आपल्याला जर कुठेतरी जायचं असेल, बरोबर, तर दोन्ही गोष्टी असतात, दोन्ही मार्ग असतात. की पण मग एखादा मार्ग जो असतो, की तो खूप चांगला, एखादा रस्ता असा खडतर असतो किंवा आहे, पण एखादा रस्ता जो असा सहज आणि सोपा, की आपण पटकन जाऊ शकतो. तर असंच आहे, की भगवंत सांगतात, की कर्माचा त्याग हा सुद्धा मार्ग चांगला आहे आणि भक्ती हा सुद्धा मार्ग चांगला आहे.
दोन्ही हे मुक्तीचे म्हणजे दोन्ही मार्ग शेवटी तुम्हाला मुक्तीपर्यंत नेणार आहे. पण भक्ती सेवेतील कार्य कर्म त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणजे आपण जे कुठलंही काम कृष्ण भावना भावित भगवंताला अर्पण करून केलं, त्याच्या आनंदासाठी केलं, तर ते कुठल्याही कर्मत्यागापेक्षा म्हणजे संन्यासापेक्षा कर्मयोग हा केव्हाही श्रेष्ठ आहे. कर्मयोग म्हणजे काय? कर्मकांडाचा कर्मयोग. म्हणजे जे कार्य जे आहे ते भगवंताला अर्पण करून स्मरून केलं की ते कर्मयोग होतो. आणि संन्यासापेक्षा कर्मयोग हा केव्हाही श्रेष्ठ आहे, असं इथे भगवंत पुन्हा एकदा स्पष्ट करत आहे. त्याच्यासाठी आपण आता ही पुन्हा एक छोटीशी गोष्ट ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे भागवतम मधली गोष्ट आहे. तर आता आपण नृगराजा एक होता. तो नृगराजा हा खूप असा म्हणजे श्रेष्ठ म्हणण्यापेक्षा की एक उत्तम असा राजा होता. फार छान पद्धतीने आपलं राज्य सांभाळत होता. आपल्या प्रजेची, जनतेची त्याला खूप काळजी होती. तो म्हणायचा, "माझं राज्य, माझी प्रजा, प्रजाजन सगळे." मग त्याच्यामध्ये तो सगळ्यांची उत्तम पद्धतीने काळजी घ्यायचा. सगळं त्यांना काय हवं नको ते सगळं बघायचा. दानधर्म खूप करत होता. तर एकदा असंच त्यांनी अ, काहीतरी निमित्ताने त्यांनी दान करायचं त्यांनी ठरवलं. आणि मग दान काय करायचं तर गोदान करायचं. मग ते किती तर प्रत्येक ब्राह्मणाला 10,000 गायी आणि त्या 10,000 गायी म्हणजे कशा? तर त्या म्हणजे नुसत्या गायींचं दान नाही करायचं, तर त्यांना सुशोभित असे वस्त्र, अलंकार असं पूर्ण अशा पद्धतीने त्यांना त्या गायींचं त्यांनी दान करायचं ठरवलं. आणि मग आपण त्या दिवशी तो दिवस उजाडला. मग बरेच ब्राह्मण तिथे आले आणि मग त्यांनी दान करायला सुरुवात केली. मग काय तो संकल्प असतो दान करण्यासाठी पहिले आपल्याला तो संकल्प सोडावा लागतो की नाही पळीभर आपण हातात पाणी घेतो आणि मग तो संकल्प सोडून आपण दान करतो. मग ते दान केली की ती वस्तू आपली नसते, हो की नाही? पण मृगराजानेही एक ब्राह्मण आले, त्यांना ते दान केलं 10,000 गायी दान केल्या. आणि मग तो ब्राह्मण एकदम खुश झाला, मस्त भोजन वगैरे झालं आणि तो निघाला. त्या गायींना घेऊन निघाला. पण त्या 10,000 गायी नेत असताना त्यातली एक गाय जी आहे, ती पळून त्या 10,000 म्हणजे तो कळप सोडून पळून पुन्हा माघारी राजवाड्याकडे पळायला लागली आणि तिकडे शिरली. आणि मग हे कुठेतरी ब्राह्मणाच्या लक्षात आल्याबरोबर तोही त्याच्याबरोबर त्या गायीच्या मागे यायला लागला. आणि तितक्यात ह्या एका ब्राह्मणाचं झालं दुसरा ब्राह्मण उभा होता. ती पळत आलेली गाय पुन्हा गायींमध्ये मिसळली. मग पुन्हा राजाने तेच केलं, की पाणी घेतलं, संकल्प सोडला आणि दुसऱ्या ब्राह्मणाला 10,000 गायी दिल्या. पण ती जी पळून आलेली गाय होती, त्या दुसऱ्या 10,000 गायींमध्ये ती मिक्स झाल्यामुळे ती गाय आता ह्या दुसऱ्या ब्राह्मणाकडे गेली. आणि मग तेवढ्यात तो ब्राह्मण आला. तो म्हणे, "माझी गाय याच्यात आलेली आहे, तर ती गाय मला परत हवी आहे." तर आणि तो ब्राह्मण म्हणाला, ह्या माझ्या गायी आहेत. आत्ताच राजांनी दान केलेलं आहे आणि दान केलेली वस्तू परत घ्यायची नसते." अ, मग त्या दोघांचा त्यामुळे मग राजा म्हणाला, की म्हणजे की काय झालं आहे ते सगळं समजून घेतलं. आणि मग त्या दोघं ब्राह्मणांना विनंती केली, की तुम्ही त्यांना त्यांची गाय परत द्या. मी दुसरी गाय देतो. ते ऐकायला तयार नाही. ते म्हणे, "मी तुम्हाला दुसरी गाय देतो." तर म्हणे, "नाही. तुम्ही संकल्प सोडून मला दिलेला आहे ना, त्यामुळे तुमची संकल्पपूर्ती होणार नाही. तुमच्या ह्या दानाला तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. तुमचं दान हे अर्धवट दान होईल आणि मला त्यामुळे तीच गाय हवी आहे." आता दोघांनाही संकल्प सोडून ती गाय दिलेली आहे. पण त्यात त्या राजाची काय चूक? पण ते अनावधानाने म्हणा काय ते झालं. आणि मग दोघंही ब्राह्मण असंतुष्ट झाले आणि त्यांनी त्या मृगराजाला शाप दिला. राजा थोडा खचित झाला, पण पुढे मग हळू-हळू तसं तो दिवस निघून गेला. पण नंतर पुढे आपलं तो राज्य पुन्हा पहिल्या पद्धतीने चालवायला लागला. मग राजा वृद्ध झाला आणि मग शेवटी राजाचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर यमसदनी गेल्यानंतर पहिले जेव्हा कालच आपण बघितलं की नाही अकाउंट बॅलन्स चेक होतो आपला. काय केलंय, काय नाही. तसं मृगराजाचंही पाहिलं. मृगराजाचं पासबुक ओपन केलं, तर यमदूत खूप खुश झाले, की काय उत्तम कर्म केलेली आहेत. कुठेच काहीच नाही. पण एक बघतायत आणि मग त्यांना एकच कर्म जे आहे,
ते त्यांना आढळलं की तिथे मृगराजाचं हे इथे त्यांना दोष लागलेला आहे किंवा पापकर्म आहे. आणि मग त्या यमदूतांनी विचारलं की तुम्हाला पहिले पुण्यकर्माचं फळ उपभोगायचं आहे का पापकर्माचं? मृगराजा म्हणाले, नाही, मला पहिले पापकर्माचं माझं भोगू द्या आणि मग बाकीचं. आणि म्हणून मग त्यांना पुढचा जन्म सरड्याचा मिळाला. आणि मग सरड्याचा जन्म मिळाल्यानंतर मग तो सरडा इकडे तिकडे फिरत फिरत मग एके ठिकाणी तो विहिरीत येऊन पडला. तो काही केल्या विहिरीमधनं बाहेर पडायचं नाव नाही. आणि मग जवळजवळ 1 नाही 2 नाही, जवळजवळ 1000 वर्ष तो सरडा त्या विहिरीमध्ये तसाच होता. बाहेर काही पडता येत नव्हतं. आणि मग नंतर जेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणजे जेव्हा भगवंतांचा पूर्णावतार होता, तेव्हा त्यांच्या मुलांसमवेत प्रद्युम्न वगैरे त्यांचे जे काही मुलं होते त्यांच्या समवेत ते एका वनामध्ये वनविहारासाठी आले होते. आणि मग मुलं जेव्हा इकडे तिकडे खेळत असताना त्यांना हा विहिरीत पडलेला सरडा दिसला, की तो एवढा जीवाचा आकांतांडव करून वर येण्याचा प्रयत्न करतोय, पण पुन्हा खाली पडतोय, वर येतोय, खाली पडतोय, वर येतोय, खाली पडतोय. काही केलं तो वर यायचं नाव घ्यायला. मग त्यांनी आपल्या पित्याला सांगितलं, म्हणजे भगवान श्रीकृष्णांना बोलवलं आणि सांगितलं की ह्या सरड्याला वाचवा. आणि भगवान श्रीकृष्णांना त्या सरड्याला बघितल्याबरोबर त्यांना समजलं की हे कोण आहेत. आणि मग जसा भगवान श्रीकृष्णाने त्या सरड्याला उचललं, त्या सरड्याला आपला मागचा जन्म आठवला, की आपण मागच्या जन्मात राजा होतो आणि आपली काय चूक झाली हेही त्यांना कळलं. भगवंताने जेव्हा बाहेर काढलं तेव्हा तो राजा पुन्हा तो सरडा जो होता तो आपल्या मूळ रूपात पुन्हा आला आणि भगवंतांना सांगितलं की माझी चूक मला समजलेली आहे, की मी फक्त कर्म करत राहिलो, पण ते कर्म जे आहे मी ते माझी प्रजा, माझे प्रजाजन आणि त्यामुळे मी त्या आनंदासाठी त्याच्यासाठी करत राहिलो. मी तुम्हाला स्मरून तुम्ही हे कर्म केलं नाही. कृष्ण भावना भावित म्हणजे तुम्हाला त्या फळाचे अर्पण तुम्हाला केलं नाही, ते कर्म तुम्हाला अर्पण केलं नाही. आणि म्हणून काय झालं की मला त्या कर्माचा दोष लागला आणि म्हणूनच आता मला माझ्या मुक्तीचा किंवा भक्तीचा मार्ग कळलेला आहे. तर कृपया माझा उद्धार करा. आणि मग त्यानंतर भगवंतांनी मग त्या मृगराजाचा उद्धार झालेला आहे. म्हणजे भक्ती सेवा, भक्तीमध्ये भगवंताला अर्पण करून केलेली जे काही कर्म जे आहे तर त्याचा आपल्याला दोष लागत नाही, हेच आपल्याला ह्या गोष्टीतनं समजतं. आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रपंचिकताय बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुनाः मुमुक्षुभिः परित्यगो वैराग्यं फाल्गु कथ्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित गोष्टींचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला त्यागाची योग्य समज म्हणजे आता आज आपण पाहिलं की कुठेतरी भगवंत सांगतायत की संन्यास आश्रम आणि कर्म वगैरे ह्या गोष्टींची आपण चर्चा करतो आहे. मग मोक्ष प्राप्तीसाठी आपल्याला की मग भौतिक गोष्टींचा त्याग करायचा असं आपण म्हणतो. म्हणजे नेमका कशाचा त्याग करायचा हो हेही तर समजलं पाहिजे की नाही. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, मला त्याचं उत्तर द्या एकेकाने. की आता आपल्या प्रत्येकाच्या हातात, कोणाच्या हातात मोबाईल आहे, कोणाच्या हातात लॅपटॉप आहे, कोणाच्या हातात टॅब आहे, हो की नाही? मग मला सांगा की त्याचा त्याग केला पाहिजे का? हरे कृष्ण. नाही. अच्छा, त्याचा त्याग, हरे कृष्ण माताजी. हा बोला ना. हा, त्याचा त्याग कसं करता येईल, कारण ती गरजेची वस्तू आहे, नित्याने उपयोगाची. अच्छा, ओके. दिगंबर प्रभूजी, हरे कृष्ण. करायला नको, कारण याच्यामुळे आपण सर्व कनेक्ट झालेलो आहे आणि कृष्ण ज्ञान घेत आहे. खूप छान. अजून कोणाला?
हरे कृष्णा. हरे कृष्ण. या मोबाईलच्या साधनामधून पण आपल्याला खूप काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात आणि त्याच्यातून आपल्याला कोणती चांगली गोष्ट घेणं हे आपल्याला कळलं पाहिजे. त्याच्यामुळे हे साधन असणंही आवश्यकच आहे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. खूप छान, तिघांचंही उत्तर बरोबर आहे. खूप छान, की आपल्याला त्याग नाही करता, म्हणजे त्याग कशाला करायचा, म्हणजे आपण आपल्या घरी काय म्हणतात ते, आपल्या प्रत्येकाच्या घरातला एक संवाद असतो. दिवसभर त्या मोबाईल मध्ये काय बघत असतो. मग ते मोठे जण लहानांना, लहान जण मोठ्यांना, कोणी ना कोणीतरी असा हा संवाद आपल्या प्रत्येकाच्या घरात आहे की नाही. काही झालं, कारण की हल्ली सगळ्यांना काय, त्या हल्ली मोबाईलचा वेड लागलेला आहे सगळ्यांना. असं हे प्रत्येकाच्या घरातला आपला रोजचा संवाद आहे. हे वाक्य कमीत कमी दिवसातनं 3-4 वेळा तरी आपल्या घरात उच्चारलं जातच. आपल्याला म्हणजे हे मोबाईल हे उदाहरण झालं, पण कुठलीही भौतिक गोष्ट ही तिचा आपण कशासाठी वापर करतो आहे हे जास्त महत्वाचं. जसं आता दिगंबर प्रभूजींनी सांगितलं, खूप छान सांगितलं, आपण सगळे कनेक्ट झालो आहोत. जसं गंगाधर प्रभूजींनी सांगितलं, की ती आजकाल गरजेची गोष्ट आहे. 2 वर्षापूर्वी जेव्हा लॉकडाऊन होतं, तेव्हा आपल्या हातात फक्त आणि फक्त मोबाईल होता आणि मोबाईलने आपण सगळेच व्यवहार बंद झाले होते. ते व्यवहार आपण केले होते. जगण्यासाठी, प्रपंचासाठी आपल्याला काही गोष्टी करणं गरजेच्या असतात. मग ते कर्म करण्यासाठी आपल्याला तेव्हा त्या साधनाची गरज होती. तसा आणि आज आपण जे भगवद्गीता शिकतो आहोत, ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत. तुम्ही कुठे आहात, मी कुठे आहे, अजून आपण किती सगळेजण आपण कुठल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये आहोत. पण वेगवेगळ्या शहरांमध्ये असलो तरी एक 3:30 वाजायची रोज आपण वाट बघतोय. 3:15 वाजले की बरोबर आपण कनेक्ट होतो आणि भगवद्गीता काय आहे, किंवा आज आज हा अध्याय आहे, आज ह्या अध्यायात हे बघायचं आहे, ते बघायचं आहे. तर ती एक आपल्याला त्या गोष्टीमुळे आपण कनेक्ट झालेलो आहे. त्यामुळे आपण कुठलीही गोष्ट, मग कुठलीही भौतिक गोष्ट, प्रत्येक गोष्ट वाईट असते का, नाही. तर ती भौतिक गोष्टीचा जर आपण परमार्थ साधण्यासाठी जर आपण त्याचा उपयोग करून घेतला, तर ती निश्चितच ती गोष्ट आपल्याला मोक्ष प्राप्त करण्यासाठी मदतच करणार आहे. मग आता याच्यामध्ये इथे आपल्याला पलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य ह्या 2 संज्ञा आहेत, किंवा ह्या 2 गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. तर पलगू वैराग्य काय आहे आणि युक्त वैराग्य काय आहे? तर आपण बऱ्याच वेळा काय होतं, की बरेच जण म्हणतात, की नाही, मला आता संन्यास घ्यायचा आहे, मला सगळ्या गोष्टींचा त्याग करायचा आहे, मला मुक्तीसाठी मी जाणार, वनात जाणार, असं करणार, तसं करणार, आणि मग कुठल्या तरी आश्रमामध्ये जाणार, आणि मग 1 महिना 8 दिवस जाता, महिना जातो, 2 महिने जातात, आणि मग नंतर मग सगळ्या गोष्टींची आठवण यायला लागते, घराची आठवण यायला लागते, घरी आज हे बनवलं असेल, मग हे याची आठवण आहे. म्हणजे मन तिथे नाही आहे, शरीर फक्त त्या आश्रमात आहे, मन तिथे नाही आहे. हे झालं पलगू वैराग्य. म्हणजे पुन्हा आपल्याला आपला जो त्याग जो असतो तो परिपूर्ण त्याग नसतो, आणि त्यामुळे पुन्हा आपण ह्या भौतिक गोष्टींकडे ओढलं जातो, खेचलं जातो. त्याचा आपल्याला मोह पुन्हा होतो. त्यामुळे नाधर आपण इकडे, नाधड तिकडे. पण युक्त वैराग्य कसं आहे, काही कुठे जायची गरज नाही, घरात बसा. तुम्हाला जो काही भौतिक प्रपंच दिलेला आहे, मग आई वडील आहेत, मुलं आहेत, बायको आहे, नवरा आहे, सासू सासरे आहेत, अजून काही नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, जे काय आहे त्यांना सांभाळून, त्यांच्याशी त्यांना धरून आपल्याला परमार्थ साधायचा आहे. हे झालं युक्त वैराग्य. आपल्याकडे म्हटलं जातं, की प्रपंच करता करता परमार्थ करायचा आहे. मग प्रपंच जो आहे, प्रपंच करा नेटका, आपल्याकडे म्हणून ठेवलेलं आहे आपल्या संतांनी. मग नेटका करायचा म्हणजे काय, की प्रपंच करता करता परमार्थ साधायचा आहे. आणि कारण की तो प्रपंच, भौतिक प्रपंच जरी तो आपला असला तरी तो भगवंतांच्या आनंदासाठी तो प्रपंच, आपली नेमणूक तिथे झालेली आहे, अशा पद्धतीने आपण तो करायचा आहे. आणि हे झालं युक्त वैराग्य, की प्रपंच करता करता परमार्थ साधायचा. म्हणजे त्यागाची योग्य समज काय आहे, की उगाचच आपण काहीतरी, नाही आम्ही आता अध्यात्म शिकायला लागलो, मी भगवद्गीता शिकायला लागलो, आता मला ह्या गोष्टींची गरज नाही, मी हे बघणार नाही, मी हे ते बघणार नाही. तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा, त्या गोष्टीचा तुम्हाला कसा उपयोग करता येईल,
जसं काल आपण ती नारळाची गोष्ट ऐकली होती की नाही, की आध्यात्मिक मार्गावर सगळ्यांना मारून मुटकून नाही आणायचं. हळू-हळू, की बाबा तुझ्याकडे एवढी नारळं आहेत, तर ते एक त्या मंदिरात ठेवलंस तर छानच होईल. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने की आपण ते कुठल्याही गोष्ट ही आपण भगवंतासाठी किंवा अध्यात्मासाठी कशी वापर करू आणि त्याच्यात आपली प्रगती कशी साधू, आध्यात्मिक प्रगती कशी साधू, तर हे बघितलं पाहिजे. आणि त्यामुळे कुठलीही गोष्ट मी ह्या गोष्टीचा त्याग करेल वगैरे असं विचार करणं म्हणजे तो अपूर्णच त्याग आहे, असं कुठेतरी भगवंत सांगत आहेत. आता आपण पटकन पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्ञेयस नित्य संन्यासी यो न द्वेष्टि न कांक्षति निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखं बंधात् प्रमुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही, तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथं कर्मयोग की कर्मसन्यास. आता कर्मयोग की कर्मसन्यास. आत्ताच आपण उदाहरण पाहिलं की नाही, पलगू वैराग्य आणि युक्त वैराग्य. जर कर्मसन्यास म्हणजे काय, की युक्त वैराग्यामध्ये जो आहे की तो सर्व कर्म करतो आहे, पण त्या कर्माच्या फळाची अपेक्षा करत नाही, त्या कर्माच्या फळाची इच्छाही ठेवत नाही. आणि त्या आपल्याला जे कर्म दिले, बऱ्याच वेळा असं होतं ना, काय माझ्या वाटेला हे कर्म आलेलं आहे, काय मला हे काम मला आवडत नाही, तरी मला हेच करावं लागतं. असं बऱ्याच वेळा असं होतं, की मला आता हे करायचं होतं. इव्हन ऑफिसमध्ये सुद्धा आपल्याला इच्छा असते, की मला ह्या डिपार्टमेंटमध्ये मला हे काम करायचं आहे. मला पण तुम्हाला त्या डिपार्टमेंटमध्ये, पर्टिक्युलर डिपार्टमेंटमध्ये ती पोझिशन तुम्हाला मिळत नाही किंवा तुमचा प्रोफाईल चेंज होतो, वेगळा प्रोफाईल मिळतो. आणि मग आपल्याला असं वाटतं, की "अरे यार, मला हे काय काम मिळालं, मला हे आवडत नाही." असा कुठलाही विचार नाही करायचा. जे काम समोर आलेलं आहे, त्या ते ते जे कर्म समजून आपल्याला ते पूर्ण करायचं आहे प्रामाणिकपणे. प्रामाणिकपणे हा जास्त महत्त्व आहे. आणि त्याचा द्वेष न करता, मत्सर न करता ते करायचं आहे आणि पुन्हा फळाची इच्छा, अपेक्षा न बाळगता करायचा आहे. याला कर्मसन्यास असं म्हणतात. आणि मग कर्मसन्यास हा श्रेष्ठ का आहे, किंवा कारण की कर्मयोग म्हणजे आपण कृष्ण भावनेमध्ये आपण ते कर्म करतो आहे. पण त्याच्या फळाची म्हणजे निष्काम कर्म, फळाची अपेक्षा ठेवत नाही, ते कर्म आपण भगवंताला अर्पण करतो आहे. त्याच्यामुळे आपण कर्म बंधनात अडकत नाही आहे. कर्म बंधनात अडकलो तर पुन्हा जन्म घेणं हा स्वाभाविक आहे. पुण्य जरी केलं तरी तुम्हाला ते उपभोगण्यासाठी, सुख उपभोगण्यासाठी जन्म घेणं आहे, की आपण असं जन्म न घेता आपण सुख कसं उपभोगू? त्यामुळे तुम्हाला जन्म घेणं गरजेचं आहे. पाप केलं तर ते भोगण्यासाठी सुद्धा जन्म घेणं गरजेचंच आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आत्म्याचा क्रियाशील यंत्र म्हणजे आपलं हे शरीर आहे. त्यामुळे पाप आणि पुण्य याच्या पलीकडे जाऊन जर आपल्याला काही अकर्म करायचं असेल, तर आपल्याला कर्मसन्यासी होणं हे जास्त गरजेचं आहे. आणि मग हे केव्हा शक्य आहे, की जिथे अद्वैताची भावना आहे, जिथे द्वैताची भावना नाही. जेव्हा मी माझं कर्म, माझं ऑफिस, माझं घर, माझा मुलगा, माझी बायको, माझा नवरा, माझी आई, माझे सासू-सासरे, माझा हा, माझा तो, ते समजून करतो, म्हणजे भगवंत कोणीतरी वेगळा आहे, मी कोणीतरी वेगळा आहे आणि हे सगळं माझं आहे. माझ्या हिमतीवर मी कमवलेलं आहे. असं मी याला मदत केली, मी आज स्वयंपाक बनवला, मी उत्तम स्वयंपाक बनवला, मी आज ऑफिसमध्ये गेली, मी हे काम केलं म्हणून आज ऑफिसमध्ये त्यांना ते डील फायनल झालं. मी ह्याच्यापेक्षा याच्यातून बाहेर येऊन जेव्हा अद्वैताची भावना, म्हणजे मी भगवंताने माझ्याकडून करून घेतलं किंवा भगवंताच्या आनंदासाठी माझ्याकडनं हे कर्म झालं आहे किंवा मी केलेलं आहे, ही जी द्वैताची भावना आहे, ही आपल्याला कर्मबंधनातून मुक्त करते आणि आपल्याला निश्चितच या आध्यात्मिक प्रवासामध्ये, आध्यात्मिक मार्गामध्ये आपल्याला प्रगती होते, असं कुठेतरी भगवंत सांगत आहे. त्यामुळे कर्मसन्यास हा कर्मयोगापेक्षा केव्हाही श्रेष्ठ आहे.
निष्काम कर्म, कारण की निष्काम कर्म संन्यास हा आपल्याला द्वैतापासून मुक्त करतो आणि जिथे द्वैतापासून मुक्ती आली तिथे अकर्माचा बॅलन्स वाढला म्हणून समजायचं. असंच कुठेतरी इथे भगवंत सांगता आहेत. आपण पटकन पुढे जाऊया. काय झालं, एक मिनिट. हा, आता इथे एक परत छोटीशी गोष्ट आहे. ही चैतन्य चरितामृत मधली गोष्ट आहे. तर हे जे आहेत हे हरिदास ठाकूर आहेत. हरिदास ठाकूर यांना चैतन्य चरितामृत मधली गोष्ट आहे आणि ते चैतन्य महाप्रभूंचे श्रेष्ठ भक्त होते असं पण आपण म्हणू शकतो. त्यांना नामचार्य सुद्धा म्हणायचे चैतन्य महाप्रभू. आणि ते असं का म्हणायचे, कारण की ते दिवसाला, आता हा जो 16 अक्षरी मंत्र आपण पाहिला की नाही, काल आपण बघितला तो मंत्र, तर आपल्याला कालच्या अध्यायात सांगितलं 108 वेळा करायचा वगैरे. ते दिवसाला 3 लाख वेळा हा महामंत्र म्हणायचे. 3 लाख वेळा दिवसाला, आणि असं रोज. त्यामुळे त्यांना नामचारी असं चैतन्य महाप्रभू म्हणत होते. ते धर्माने मुसलमान होते, काझी होते आणि ते भगवंताची भक्ती करत होते. भगवंताच्या नामामध्ये सदैव गुंतलेले असायचे आणि त्यामुळेच काय की त्यांच्याच गावातले काही लोकांना ते पसंत नव्हतं की हा एक मुस्लिम आहे आणि हा भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो आहे आणि त्याच्यानंतर परत दिवसभर त्या नामामध्ये गुंतलेला असतो, काय करतो वगैरे. आणि म्हणून मग त्यांनी की याचा हे जे काही आहे हे भंग करायचं आणि असं त्यांनी काहीतरी ठरवलं. आणि मग काय करायचं म्हणून त्यांना एक युक्ती सुचली की त्या गावामध्ये एक वेश्यास्त्री होती. तर ते तिला जाऊन भेटले आणि त्यांनी सांगितलं की तू त्यांना जाऊन त्यांच्याशी बोल, त्यांच्याशी भेट, पुढचं आम्ही बघून घेऊ. मग ती जी वेश्यास्त्री होती ती छान उत्तम पद्धतीने तिने वस्त्र अलंकार सगळं परिधान केलं आणि ती गेली. आणि हरिदास ठाकूर त्यांचा जो काही कुटी किंवा जे काही असेल तर तिथं ते बसलेले होते. समोर एक तुळशी वृंदावन होतं आणि वरांड्यापाशी ही वेश्यास्त्री आली. तर ती तिथं उभी राहिली आणि म्हणाली, मला तुमच्याशी बोलायचं आहे. मग हरिदास ठाकूर म्हणाले की माझा नामजप सुरू आहे, तर माझा संकल्पाचा जप आहे, तर मला वेळ लागेल, तुम्हाला थोडं थांबावं लागेल. मग ती म्हणे ठीक आहे, मी थांबते. मग संध्याकाळची रात्र झाली, रात्रीची पुन्हा सकाळ झाली. यांचं काही आपलं संपतच नाही. परत दुसऱ्या दिवशीचा जप ना, परत दुसऱ्या दिवशी जप सुरू झाला. परत मग ती सकाळी उठून घरी गेली, पुन्हा संध्याकाळी आली, पुन्हा संध्याकाळी तेच. यांचा नामजप सुरू आहे आणि त्यामुळे तेच सांगितलं, पुन्हा तेच सांगितलं की थोडं थांबावं लागेल. मग 1 दिवस गेला, 2 दिवस गेले, असे 2-4, 4-5 दिवस झाल्यानंतर शेवटी तिने प्रश्न विचारला की असं नेमकं तुम्ही काय करता आहेत की मी एवढी उंची वस्त्र, उंची अलंकार घालून इथं उभी आहे, बसलेली आहे तुमच्या समोर आणि तुम्हाला माझ्याकडे न बघता तुम्ही कुठल्या आनंदामध्ये लीन आहात, की नेमकं असं तुम्ही काय करता आहात? आणि मग हरिदास ठाकूर म्हणाले की मी ह्याच प्रश्नाची वाट बघत होतो, मला हाच प्रश्न अपेक्षित होता. आणि मग भगवंतांनी सांगितलं, नक्की ऐकायचंय उत्तर? तर म्हणे हो, मला ऐकायचं आहे की नेमकं तुम्ही काय करता आहात. तर म्हणे ठीक आहे, मला तुम्हाला पण त्याच्यासाठी तुला एक करावं लागेल. अगदी घरी जायचं, हे जे काही उंची वस्त्र आहेत, हे जे काही अलंकार आहेत, ह्या सगळ्यांचा त्याग करायचा. हे सगळं तू दान करून टाक आणि हे जे तुझे केस आहेत, केश कर्तन करून तुला इथं भगवी वस्त्र परिधान करून तुला इथं यावं लागेल. मग ती वेश्यास्त्री म्हणाली, हो चालेल. आणि तिने त्या सगळ्या गोष्टींचा त्याग केला. तिच्या घरात जे काही धनधान्य होतं, काही अलंकार होते, वस्त्र होते, ते सगळे दान करून टाकले आणि ती जसं हरिदास ठाकूरांनी सांगितलं तशी ती आली. मग त्यांनी तिला एक तुळशी माळ दिली आणि त्यांनी हा 16 मंत्र सांगितला आणि सांगितलं की त्या तुळशीपाशी बस आणि तुला ह्या महामंत्राचा तुला सातत्याने जप करायचा आहे आणि मग तुझा आनंद तुलाच कळेल काय आहे ते. आणि त्या वेश्यास्त्रीने ऐकलं आणि ती तो जप करायला लागली. कालांतराने
तिकडनं हरिदास ठाकूर निघून गेले, पण त्याच जागेवर बसून त्या वेश्यास्त्रीची वैष्णवी झाली. ती थोर कृष्ण भक्त झाली. आणि हे केवळ कशामुळे शक्य झालं? नामजपामुळे. पण नामजपामुळेच्या आधीही आपल्याकडे म्हटलं जातं लवमात्र साधू संग. लवमात्र साधू, लव म्हणजे काय? की आपल्या पापणी जी आहे ती विझणं, म्हणजे पापणी आपली मिटते आणि पुन्हा म्हणजे त्याच्यापेक्षाही कमी जो काळ आहे तो लवमात्र तेवढ्या याच्यामध्ये जरी आपल्याला श्रेष्ठ अशा थोर साधू संतांचा सहवास लाभला, तर आपल्यामध्ये शुद्धीकरण होतं किंवा आपल्यामध्ये खूप फरक पडतो. आपल्याला आपल्या आत्म्याचं शुद्धीकरण होतं, मनाचं शुद्धीकरण होतं. आणि हेच कुठेतरी त्या वैश्यास्त्रीचं झालं. नारद मुनींच्या संघामध्ये आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी ऐकायच्या आहेत, की किती अनेक लोक आले म्हणजे आपल्याला वाल्मिकी ऋषी आपल्याला माहिती आहेत, वाल्याकोळी होतं. अनेक लोक आहेत की त्यांच्या संपर्कात आले. त्यांनी फक्त एक गोष्ट सांगितली आणि त्यांनी ती ऐकली. ती कशामुळे ऐकली किंवा ती ऐकण्याची इच्छा कशामुळे झाली ते सांगू शकत होते ना. हे काही सांगतायत, मी नाही ऐकणार नाही. पण त्या त्या नारद मुनींचा, त्या साधूंचा तो प्रभाव असतो आणि त्या प्रभावामुळे लवमात्र साधू संघ आपल्यामध्ये शुद्धीकरण होतं. आपल्यामध्ये विचारांमध्ये शुद्ध आपल्यामध्ये आपण कालच पाहिलं की नाही आहार शुद्धी. तसं ती आपल्या विचारांमध्ये ती शुद्धी तयार होते आणि आपल्याला मोक्षाची आपल्याला आपोआप वाट सापडते. आणि हेच इथं कुठेतरी आपल्याला ह्या गोष्टीमध्ये आपल्याला समजतं. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती वेळ? 10वा आहे का? हो हो. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवाभ्यसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पाप कर्मांचा प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण. मग आता आपण हरे कृष्ण. मग आता आपण एवढं ऐकतो आहे की कर्मफळाचा त्याग केला पाहिजे. ह्या भौतिक गोष्टीमध्ये अडकलं नाही पाहिजे. आपण कालच पाहिलं की परवाच्या अध्यायामध्ये अनिच्छेन बलात् आपल्यामध्ये पण एक अशी गोष्ट आहे, 3 गुणांचा प्रभाव आहे या प्रकृतीमध्ये जन्माला आल्यामुळे की आणि आपल्यामध्ये एक 3 गुणांचा प्रभाव असल्यामुळे काही गोष्टी आपल्याला नकळत घडल्या जातात. मग याच्यावर आपल्याला सोल्युशन काय? हो की नाही? ते पण इथे भगवंत देत आहेत. भगवंत म्हणतायत की आपण कर्म कसं करायचं? त्याच्यासाठी त्यांनी एक छान उदाहरण दिलेलं आहे. इथे एक तुम्हाला कमळ दिसतं आहे, इथे एक पान दिसतं आहे, कमळाचं पान दिसतं आहे. आपण प्रत्यक्षात पण कमळ पाहिलेलं आहे, कमळाचं पान पाहिलेलं आहे, कमळाची तळ्यावर आलेली फुललेली कमळं पाहिली आहे. असं कधी पाहिलंय का की ते कमळ आपण तोडलंय आणि कारण की कमळ हे नेहमी चिखलात येतं की नाही? तळ जरी असलं तरी ते असं त्याच्यामध्ये गाळ असतो किंवा अशा दलदलीच्या ठिकाणी कमळं छान होतात. मग मला सांगा की तुम्ही कधी कमळ किंवा कमळाच्या पानावर त्या त्या दलदलीचा किंवा त्या कमळाच्या पानांवर कधी चिखल पाहिला आहे का? किंवा फूल तोडलं आहे, तर ते पाण्यात असल्यामुळे ते असं पाण्याने असं कोमेजून गेलंय वगैरे? असं कधीच नाही. हरे कृष्ण. नाही पाहिलं आहे की नाही? त्यामुळे कमळाच्या जसं म्हणून आपल्याला त्यांनी तेच उदाहरण दिलेलं आहे, की जसा त्या पाण्याचा, त्या चिखलाचा कमळावर किंवा कमळाच्या पाण्यावर यत्किंचितही त्याला काहीही फरक पडत नाही, स्पर्श होत नाही. तसाच आपल्याला ह्या कुठलंही कर्म जे आहे ते करण्यासाठी कुठल्याही आसक्तींचा स्पर्श आपल्याला होता कामा नये. आसक्तीशिवाय आपण आपलं कर्तव्य म्हणून ते कर्म केलं पाहिजे आणि ते आपल्या भगवंताला ते कर्म अर्पण केलं पाहिजे. त्याच्या आनंदासाठी ते आपण केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण भगवंताला अर्पण करू, त्याच्या आनंदासाठी करू, तर आपण बंधनामध्ये अडकणार नाही. पण जर नाही झालं, तर मग पुन्हा आहेच की पुनरपि जननम पुनरपि मरणम. पुन्हा आपण जन्म घेणार, मग जन्म, मृत्यू, जन्म, जरा, व्याधी, मृत्यू. पुन्हा जन्म, मग पुन्हा जरा, व्याधी, मृत्यू. मग ते चक्र सुरूच राहणार. पण त्याच्यातनंच आणि मग ते चक्र सुरू राहणार म्हणजे तो कालावधी पण आपण काल पाहिला. केवढा कालावधी आहे?
बापरे, ते एक कल्प, मग ती मन्वंतर, मग ते दिव्य युग, याच्यामध्ये आपण फिरतोय, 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 हो की नाही? तर मग याच्यातनंच आपल्याला मुक्त व्हायचं असेल किंवा काय, तर भगवंत वेगवेगळी उदाहरणं देत आहेत, वेगवेगळ्या गोष्टी सांगत आहेत. तसं आता प्रभुपाद यांचं आपण एक उदाहरण बघूया, की ते जेव्हा अमेरिकेत गेले, तर यांच्या आजूबाजूला संपूर्ण हिप्पीज होते. आपल्याला माहिती आहे, आपल्याला म्हणजे आपल्या आजूबाजूचे किंवा आपल्या घरातले नातेवाईक काय, जेव्हा मुलगा किंवा मुलगी कोणतीतरी एखादे इथून इंडियामधून पहिल्यांदा अमेरिकेला जातात आणि त्या अमेरिकेवरून जेव्हा घरी पुन्हा येतात 4-6 महिन्यांनी, 2 वर्षांनी कधी त्यांना येतात, तेव्हा त्यांचा काढलेला जातानाचा फोटो किंवा नुकतं जायचं जरी असेल, तरी त्यांचा झालेला, आपण त्याला काय म्हणतो, मेकओव्हर म्हणतो की नाही? झालेला मेकओव्हर आणि तिकडे जाऊन आल्यानंतरचा परत आलेलं त्यांचं ते रूप, पालटलेलं रूप केवढं असतं ना. प्रभुपाद यांचं असं काही नव्हतं. ते गेले, ₹40 घेऊन गेले. त्यांचा तो राईस कुकर, ते 2 भागवतम, भगवद्गीता घेऊन गेले आणि त्यांनी स्वतःमध्ये कुठलाही बदल केला नाही. त्यांनी तिथल्या लोकांना बदलायला भाग पाडलं, की हे जे आहे ही नामाची ताकद आहे आणि म्हणजे आपण कर्मबंधनात अडकायचं नाही. आपण आपलं कर्म करत राहायचं. आपोआप गोष्टी घडतात किंवा आपोआप सगळे आपल्याला म्हणजे आपल्याला मुक्तीचा, मोक्षाचा मार्ग सापडतो. अ, आणि मग हे कसं शक्य आहे किंवा जेव्हा आपण आत्मसाक्षात्कारी जेव्हा असतो किंवा आपल्याला जर कर्मबंधनात अडकायचं नसेल, तर किंवा जो ज्ञानी असतो, आत्मसाक्षात्कारी असतो, त्याच्यासाठी सगळं जग कसं असतं, ते पण इथं भगवंत सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनि शुनिचैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत सांगत आहेत, की विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गावी हस्तिनी. म्हणजे एक जो आत्मसाक्षात्कारी आहे, तर त्याची दृष्टी कशी आहे, किंवा ज्याला परमात्म्याचा साक्षात्कार झालेला आहे, तर त्याला ज्ञान मिळालेलं आहे. पण मग ज्ञान म्हणजे त्याची दृष्टी कशी आहे, की सगळ्यांच्या ठायी समभाव आहे. समभाव का आहे माहितीये का? त्याचं कारण असं आहे, की ज्ञान आलेला माणूस ना नम्र असतो. म्हणजे जो खरा ज्ञानी आहे हा, उगीचच काहीतरी आविर्भावात आहे, की माझ्याकडे माझं हे पाठ आहे, ते पाठ आहे, मला हे येतंय, ते नाही. जो ज्ञानी आहे, ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला आहे, तो नम्रच असतो. ते त्याच्या वागणुकीतूनच समजतं. आणि त्याची वागणूक कशी असते? कारण की बाजूने कुत्रा जातो आहे, मांजर जाते आहे, बाजूला एक झाड आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर आपण आपल्या गॅलरीत उभं आहोत, खिडकीत उभं आहोत आणि बाहेर जे दिसतं आहे ते कोणी माणसं चालताना दिसतायत, मुलं दिसत आहेत, कुत्रे, मांजरी, झाडावर पक्षी आहेत, झाड स्वतः हे आहे. सगळे आजूबाजूला जे काही दिसत आहेत, त्या प्रत्येकामध्ये परमात्मा आहे. प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा स्थित आहे. आणि म्हणून तो कोण आहे? परमात्म्याचा अंश. तो पक्षी उडणारा कोण आहे? परमात्म्याचा अंश. तो चालणारा कुत्रा म्हणजे कोण? परमात्म्याचा अंश. ती चालणारी बाई म्हणजे कोण? परमात्म्याचा अंश. तो चालणारा माणूस म्हणजे कोण? परमात्म्याचा अंश. आणि हे जेव्हा ही जी दृष्टी जी आहे, ती समान दृष्टी आहे, समभाव आहे. त्यामुळे प्रत्येकाशी एकच वागणूक. मग त्यामुळे काय होतं, की समोर हिंस्र पशु जरी आला, म्हणजे अगदी वाघ, सिंह जरी आले, तरी आपल्याला समोर वाघ आला तर आपल्याला असं धस्स होईल, कुठेतरी हार्ट अटॅकच येईल, एकदम असं धाडकन येऊन उभा राहिला तर. पण यांना आत्मसाक्षात्कारी लोकांसाठी तो एक परमात्म्याचा अंश आहे. त्यामुळे तो वाघही त्यांना काही करत नाही आणि यांच्यामध्येही ती निर्भयता निर्माण झालेली असते. तर हे जे सगळं आहे, की अशी जी दृष्टी, समान दृष्टीने, समदृष्टीने ते सर्वत्र बघत असतात. तशा पद्धतीनं त्यांचा व्यवहार असतो. हे कोणाचं शक्य आहे, की ज्यांना खरा ज्ञानाचा, खरा आत्मसाक्षात्कार झालेला आहे आणि असे हे विद्वान असतात आणि त्यामुळे ते ते नम्रच असतात. त्यांची वागणूकही तशीच असते. हरे कृष्ण माताजी.
आणि मग आपल्याला आत्मसाक्षात्कार किंवा हे समभाव घेण्यासाठी आपल्याला नामजपाशिवाय दुसरा पर्याय नाही. पण हे अवघड पण कसं आहे, तेवढंच अवघड आहे. तर ते आता आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ये हि संस्पर्शजा भोगा दुःखयोनय एव ते आद्यन्तवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्रोतांमध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते. हे कुंतीपुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे 4 उदाहरणं आहेत. आता बघा, आपल्यामध्ये 5 इंद्रिय आहेत. ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय आपल्याला माहिती आहेत. इथे एक 5 उदाहरणं आहेत. एक मिनिट हां. आधी मी हे एक सेकंड. हां. तर तुम्हाला हे दिसतं आहे, की हे ते किडे वगैरे असतात की नाही, आपले लाईटाचे किडे असतात की नाही, आपण स्पेशली आपण दिवाळीमध्ये वगैरे हे आपल्याला आपण सगळीकडे रोषणाई असते आणि मग त्या लाईटाला आकर्षित होऊन ते किडे येतात आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे ते किडे ते आकर्षित होतात, पण त्या उष्णतेच्या याच्यात आले, सान्निध्यात आले, की त्यांचा मृत्यू तिथे ओढवतो आणि ते दुसऱ्या दिवशी सगळं आपल्या जमिनीवर असा कचरा, म्हणजे ते किडे किडे झालेले असतात. कारण त्यांची दृष्टी जी असते ती प्रभावशाली असते त्या किड्यांची आणि म्हणून ते प्रकाशाकडे खेचले जातात. हरणाची शिकार कशी करतात माहितीये? हरणाला ना म्युझिक खूप आवडतं आणि त्यामुळे असं कुठेतरी छान बासरी वादन किंवा असं कुठेतरी छान असं लाईट म्युझिक लावलं, की त्या आवाजाच्या दिशेने ना तो हरीण आपोआप ओढला जातो आणि त्याची शिकार होते. त्याच्यानंतर हे जे भुंगा वगैरे असतो किंवा हे, तर ते काय असतात, की त्यांना गंध किंवा त्या फुलाचा गंध जो असतो तो त्यांना खूप आवडतो आणि मग ते काय होतं, की त्या फुलाच्या बरोबर त्या मध्ये जातात आणि मग ते फूल असं भिजलं किंवा मिटलं, की त्या गुदमरून त्या भुंग्याचा किंवा त्या किड्याचा मृत्यू होतो. किंवा माशाचं आपल्याला माहिती असेल, की माशा गळाला लागला म्हणतात. तर माशाचं आवडतं खाद्य ते बरोबर लावतात आणि मग त्याला बरोबर ते पाण्यात सोडतात आणि मग ते खाण्याच्या दिशेने तो मासा आला, की बरोबर तो अडकतो आणि त्याला वर खेचलं जातं. हो की नाही? मग पाण्यातनं आला की मासा तडफडून शेवटी मरतोच. हत्तीची शिकार कशी करतात माहितीये? हत्तीसाठी ना असा एक छान खड्डा खणलेला असतो आणि नरहत्तीची शिकार करण्यासाठी मादी हत्तीला ट्रेन केलं जातं. आणि मग बरोबर ती मादी हत्ती जी असते, तिला ट्रेन केलेलं असतं. त्यामुळे तो नरहत्ती तिच्या पाठोपाठ त्या मादीच्या हत्तीच्या पाठोपाठ लागतो, पाठलाग करतो. त्या मादी हत्तीला ट्रेन केल्यामुळे ती बरोबर बाजूने त्या रस्त्याने ती जाते. पण तो नरहत्ती जो असतो, तो बरोबर त्या सापळ्यामध्ये अडकतो. म्हणजे तो एक खड्डा खणलेला असतो आणि वर पालापाचोळा टाकलेला असतो. तर तो रस्ता समजून जातो आणि बरोबर त्या खड्ड्यात पडतो आणि त्याची शिकार होते. म्हणजे काय, की ह्या प्रत्येक प्राण्याचं एक-एक अवयव एक-एक इंद्रिय जो आहे ना, तो प्रभावशाली आहे. कोणाचा दृष्टी प्रभावशाली आहे, कोणाचा गंध, स्पर्श, त्याच्यानंतर कोणाला ऐकायला आवडतं. म्हणजे काहीतरी, की आपले जे 5 इंद्रिय आहेत, तर ते एक-एक इंद्रिय प्रभावशाली आहे आणि त्यामुळे काय होतंय, त्या इंद्रिय विषयांमुळे ते काय होतंय, शेवटी त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागतंय किंवा त्यांना दुःखाला सामोरं जावं लागतं आहे. मग मला सांगा, हे प्राणी आहेत, ते एवढे भुंगे, किडे आहेत. आपण मनुष्य प्राणी आहोत. मनुष्य प्राण्याचा 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 5 ही इंद्रिय सबळ हव्या त्या पद्धतीने प्रभावशाली आहेत आणि सगळीकडे कार्यरत आहेत. त्यामुळे बघा, की आपण त्या आपण त्या आसक्तींच्या इतक्या मोहामध्ये आपण असतो, इतक्या त्या सगळ्या मनोकामना, इच्छा, आकांक्षांना आपण इतकं बळी पडतो आणि मग त्यामुळे काय होतं, आपल्यालाही कुठेतरी जसं हे हत्तीचं झालं, त्या हरणाचं, त्या माशाचं, त्यांचे एक-एक इंद्रिय प्रभावशाली आहेत. आपले 5 इंद्रिय प्रभावशाली आहेत. त्यामुळे आपल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना आपल्याला कुठवर नेऊन पोहोचवतात, हे आपण आता याचा आपण विचार केला पाहिजे.
हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. भोक्तारं यज्ञतपसान् लोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिमृच्छति. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परमस्वामी आणि सर्व प्राणीमात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनांपासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता आपण पाहिलं की आपण आसक्तीमध्ये कसं अडकतो, कामामध्ये कसं अडकतो. दुसऱ्याच अध्यायाला आपण शिकलेलो आहोत ना, की तो काम, इंद्रिय विषय, मग त्याची आपल्याला आसक्ती तयार होते. आसक्तीची वासना, वासनेचा क्रोध, क्रोधाचा भ्रम, भ्रमाचा स्मृतिभ्रंश, बुद्धीचा बुद्धिभ्रंशाचं काय होतं मग कसं आपल्याकडनं पापकर्म घडले जातं, आपलं अधःपतन होतं. हे कुठेतरी आपण पाहिलेलं आहे, बरोबर. पण मग ह्याच्यात आपल्याला बाहेर पडायचं असेल किंवा काय, तर आपल्याला पुन्हा काय करायचं आहे, कर्मसन्यास. आज आपण एक नवीन शब्द शिकलो, कर्मसन्यास. कालपर्यंत आपण कर्मयोग शिकलो होतो, आज आपण कर्मसन्यास शिकलो, हो की नाही. मग याच्यामध्ये आपल्याला मग हे केव्हा शक्य आहे, जेव्हा हे शांतीसूत्र आपल्याला माहिती आहे. भोक्तारम यज्ञ तपसा, हा श्लोक पाठ करायचाच करायचा, रोज म्हणा. भोक्तारम यज्ञ तपसा सर्व लोकई महेश्वरम, की हा तिन्ही लोकांचा स्वामी कोण आहे, की तोच सर्वश्रेष्ठ भोक्ता आहे. माझा आनंद हा शब्दच नाही, भगवंताचा आनंद. त्याच्या आनंदासाठी मी आता जेवतो आहे, त्याच्या आनंदासाठी मी हे कार्य करतो आहे. त्याच्यानंतर की ह्या तिन्ही कुठलंही मी जे यज्ञ कर्म करतो आहे, जे कुठलंही कर्म करतो आहे, तर त्याचा हे घेणारा कोण आहे, तर भोक्तारम, की त्याचा उपभोग घेणारा कोण आहे, जो तिन्ही लोकांचा स्वामी आहे. आणि तोच आमचा हितचिंतक आहे आणि तोच आमचा सर्वश्रेष्ठ मित्र आहे. सुहृदम सर्वभूतानाम, सुहृदम म्हणजे आपला तो सर्वोच्च असा मित्र आहे, आपला हितचिंतक आहे. आणि त्यामुळे आपल्याला त्याला शरण जाणं गरजेचं आहे. आताच आपला फ्रेंडशिप डे केला की नाही मागच्या आठवड्यात, तर आपला सगळ्यात बेस्ट फ्रेंड कोण असेल, तर हा भगवान श्रीकृष्ण. भगवान श्रीकृष्णांना शरण जाणं, त्यांच्यासाठी त्यांना आपण आपलं कुठलंही कर्म जे आहे, की जे भगवंताच्या आनंदासाठी, की तेच कुठलंही आपण यज्ञ कर्म केलं, कुठलंही कर्म केलं, तर ते त्यांच्या आनंदासाठी. आणि त्याच्यानंतर ते आपले बेस्ट फ्रेंड आहेत किंवा सुहृदम सर्व, आपल्या सगळ्यांचे ते हितचिंतक आहेत, सगळ्यांचे मित्र आहेत. जसं त्या गोकुळामध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ते सगळ्यांचे जसे मित्र होते किंवा काय, तर त्या पद्धतीने जेव्हा आणि सगळ्यांचा सर्वोच्च नियंत्रक तोच आहे, ह्या तिन्ही लोकांचा नियंत्रक तोच आहे. जे काही कर्म करणार आहे त्याच्या आनंदासाठी करणार आहे. आणि हे जेव्हा आपण करू, त्याला शरण जाऊ. त्याला शरण काय जायचं आहे, आपण कुठलीही गोष्ट आपण पटकन कोणाला सांगतो, की आपल्या मित्राला मैत्रिणीला सांगतो की नाही पटकन एखादी गोष्ट, किंवा कुठल्याही नात्यामध्ये आपल्याला असं आपण म्हणतो की नाही मैत्रीची भावना असली पाहिजे. मुलं मोठी झाली की आई वडिलांनी एक मैत्रीचं नातं तयार केलं पाहिजे. म्हणजे मैत्री हा शब्द जो आहे किंवा मैत्री ही भावना जी आहे, की तिथे सहजता असते, कुठल्याही गोष्टीचं हे नसतं, बंधन नसतं. आणि म्हणून भगवंत हे आपले सगळ्यात जास्त किंवा उत्कृष्ट असे बेस्ट फ्रेंड मित्र आहेत. सुहृदम सर्व भूतानाम असं म्हटलेलं आहे, की आणि म्हणून जेव्हा ह्या तीन गोष्टी आपण लक्षात राहतो, तेव्हा आपल्याला सुख शांती, सुख आणि शांती म्हणजे काय हो, जिथे समाधान आहे, जिथे आनंद आहे. समाधान आहे म्हटल्यावर सुख आलं, कारण की समाधान नाही, हवंय हवंय हवंय, पाहिजे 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 म्हटल्यावर समाधान तर राहतच नाही. आणि मग समाधान नाही, मग सुख नाही. पण मग सुख, समाधान, जिथे सुख आहे, समाधान आहे, तिथेच आनंद आहे ना. नाही तर सगळं आहे हो, पण तरी असं वाटतं नाही, आनंद नाही का, नाही माझ्याकडे हे आहे पण हे नाही हो. आणि म्हणून जे नाही त्याचा विचार करत राहतो, जे आहे त्याचा विचार, त्याचा आनंद उपभोगायचाच नाही. म्हणजे हे कुठेतरी आपल्या सगळ्या मनुष्य प्राण्याची ही जी सवय आहे. आणि म्हणून भगवंत सांगत आहेत की भोक्तारम यज्ञ तपसा, की मीच भोक्ता आहे, मीच सगळ्या गोष्टी नियंत्रण करतो आहे. आणि तुम्ही हे जे सगळं करतायत माझ्या आनंदासाठी करताय. मीच तुमचा मित्र आहे,
आणि त्यामुळे हे सगळं जेव्हा ह्या गोष्टी लक्षात राहतो, ह्या गोष्टी करून आपण करतो, तेव्हा आपल्याला कुठल्याही दुःख, कुठल्याही वेदना ज्या आहेत, कारण की सुख दुःख हे आपल्याला असणार आहे, कारण की प्रारब्ध आहे. आपण मागच्या जन्मापासून काय घेऊन आलेलो आहोत आपल्याला माहित नाही. त्यामुळे सुख आहे, दुःख आहे, पण त्याच्या वेदना कमी होणार, त्याचा जो दाह जो आहे तो कमी होणार. आणि तो दाह कमी होण्याचं आपल्याला एकच साधन आहे, ते म्हणजे भगवंताला शरण जाणं, त्याला मित्र मानणं आणि जे काही कर्म करतो आहोत ते त्याला आपण अर्पण करणं. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे, की आजच्या अध्यायामध्ये आपण काय पाहिलं, की संन्यास की कर्मयोग. मग कर्मयोग विशिष्यते, कर्मयोग हा श्रेष्ठ आहे. निष्काम कर्म हे कर्म बंधनातून आपल्याला मुक्त करते. म्हणजे कर्म संन्यास आपण कुठेतरी आज पाहिला. आणि पुन्हा सगळ्यात शेवटी आपण शांतीसूत्र पाहिलं, की भोक्तारम यज्ञ तपसा सर्व लोकई महेश्वरम. जे आपल्या तिन्ही लोकांचा स्वामी जो आहे तोच सर्वोच्च नियंत्रक आहे. तोच कुठल्याही कर्माचा आनंद शेवटी त्यालाच मिळणार आहे, तोच आनंद घेणारा आहे आणि तोच आपला हितचिंतक आहे, तोच आपला मित्र आहे. आणि हे जेव्हा आपण लक्षात ठेवून स्मरून कर्म करू, तेव्हा निश्चितच आपल्याला सुख आहे, शांती आहे, समाधान आहे. जिथं सुख, शांती, समाधान आहे, हो की नाही, तिथे आनंदही आहे, परमानंद आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. हरे कृष्णा सगळ्यांना.